हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल. मोनिका लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून होळीच्या हार्दिक शुभेच्छा. होळी म्हटलं तर प्रत्येकाच्या घरी बनते ते म्हणजे पुरणपोळी. सगळ्याच्या पद्धती जवळपास सेमच असतात, तर मी माझ्या घरी माझ्या पद्धतीने कशी पुरणपोळी बनवणार आहे हे तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर चला आता आपण चालू करूया पुरणपोळी कशी बनवायची ते. आता आपण इथे एक वाटी, ही मोठी वाटी आहे, जवळपास हे अर्धा किलोची डाळ आहे ही. तर मी जितकी डाळ घेतलेली आहे चण्याची ही मी 2दा-3दा धुवून घेतली आहे छानपैकी. तितकंच मी आता गूळ पण घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे दोन्ही सेम वाट्यात म्हणजे मेजरमेंट सेम आहे. हे अर्धा किलो डाळ आहे आणि हे अर्धा किलो गूळ आहे. तर आता आपण पहिल्यांदा डाळ ही शिजून घेणार आहोत. कमीत कमी आपण 7 ते 8 शिट्ट्याला देणार आहोत. पूर्णपणे आपण ही डाळ शिजून घेणार आहोत. आता याच्यामध्ये आपण 3 ग्लास पाणी टाकून घेणार आहोत. म्हणजे काय करते माहिती का, ते एडिटिंग आवाज कमी करते ना. तीन ग्लास पाणी टाकले आपण याच्यामध्ये आणि थोडीशी तर हळद टाकणार आहोत, एक अर्धा चमचा. एकदम थोडंसं मीठ टाकणार आपण, एकदम कमी. आणि आता 1 चमचा आपण तेल टाकणार आहोत. आपण 1 चमचा तेल टाकलंय. हे सर्व चांगलं मिक्स करून आता आपण याला 7 ते 8 शिट्ट्या देणार आहोत. आता ही डाळ शिजली आहे, आपण बघू शकतो एकदम चांगल्या प्रकारे. एकदम छान शिजली आहे. आता याचं पाणी काढून घेऊया आधी. डाळ खूप मस्त शिजली आहे. आता आपण याच्यामध्ये पुरण चांगलं शिजवून घेणार आहोत. इथे पूर्ण काढून घेतलं पुरण. आणि खूप असं इथं हे गरम इथं हे पाणी उरले. हे पाणी आपण आमटी करायला वापरणार आहोत. थोडीशी डाळ पण टाकू याच्यामध्ये. आता ही डाळ जी शिजली आहे ही आपण याच्यामध्येच इथेच पूर्णपणे बारीक करून घेऊया. गॅस कमी करूया.
इथे आपण जास्ती पूर्ण जर डाळ वाटून घेतली, बारीक केली याच्यामध्येच कढईमध्येच, तर आपल्याला जे पुरण वाटायचा जो त्रास आहे तो थोडा कमी होतो. तुम्ही बघू शकता हे मस्त वाटलं जातंय, पण यासाठी खूप छान अशी डाळ शिजली पाहिजे. म्हणून डाळ शिजल्यानंतर तुम्ही बोटाने दाबून बघा. जर तुम्हाला वाटलं की नाही अजून शिजायची गरज आहे, तर मग पुढे अजून 1-2 शिट्ट्या द्या त्याला. हे बघू शकतो आपण, बघा किती प्रमाणात हे बारीक झालंय. अजून बारीक होणार आहे, म्हणजे आपल्याला पुरण वाटायची काही गरज पडणार नाही. जेव्हा आपण याच्यामध्ये हे टाकू, गूळ टाकू, गूळ, तेव्हा हे अजून त्याला पाणी सुटेल आणि नंतर मी घट्ट होईल. पूर्णपणे बघा, पूर्णपणे एकदम मस्त असं बारीक झालंय. आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया 1 वाटी गूळ. जितकं आपण घेतलेलं आहे डाळ तेवढंच आपण घेतलेलं आहे गूळ, सम प्रमाणामध्ये घेतलंय. तुम्हाला वाटलं जास्त गोड पाहिजे तर तुम्ही गोड करू शकता, पण माझं हे मेजरमेंट बरोबर आहे. आणि आपण छान असं मिक्स करूया, एकजीव करूया. आता पुन्हा हे थोडंसं पातळ व्हायला लागेल बघा. जसं जसं मेल्ट होईल बबियाचा आवाज काढतो. पुन्हा एकदा सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. थंड पडलं काय करतोय. अजून 10 ते 15 मिनिटं लागतील आपल्याला हे चांगलं घट्ट होण्यासाठी. हे आता पातळ वाटते, नंतर आरामात थोडं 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 हे घट्ट होत जाईल आणि छान असायचा गोळा तयार होईल. आता हे पुरण झालंय कसं हे पण ओळखायची एक ट्रिक्स आहे, हे तुम्हाला मी नंतर सांगेल शेवटी, जेव्हा तुम्हाला समजेल की हे पुरण आपण झालेलं आहे. त्याच्यामध्ये थोडे थोडे गोळे आहेत ते आपण फोडून घेऊया. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. म्हणजे असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आता हे घट्ट व्हायला लागलंय, थोडं थोडं बघू शकता बाजूबाजूने. ठीक आहे, आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया वेलची. वेलची पुढे ही वेलची आणि वेलची पूड आणि थोडी जायफळ पावडर आहे हे टाकून घेतलं आपण. नंतर मिक्स करूया. कसलं दहन, होळीचं दहन.
आहे का तुझे सांग. हां. तू पण फोन करून बोलू का? आता बरंच प्रमाणामध्ये आता आपलं पुरण घट्ट झाले. बघू शकता. हा जो चमचा आहे, हा चमचा इथे करा आणि कॅमेरा. हा जो चमचा जो आहे ना, बघ ना इथे बघ ना, हा जेव्हा असं सरळ उभा राहतो तेव्हा समजायचं की आपलं पुरण झालेलं आहे. जेव्हा आपण असं करतो किंवा चमचा असा पडतो किंवा असं वाकडा तिकडा होतो तर समजायचं नाही झालंय. पण जेव्हा आपण हे चांगलं हलवतो, हे घट्ट होतं पीठ सगळं पुरण. आणि हे असं केल्यानंतर जेव्हा हे चमचा असा घट्ट उभा राहतो, सरळ उभा राहतो, तो हलत नाही, तेव्हा समजायचं की आपलं पुरण झालेलं आहे. शिजलं तर आपलं पुरण पूर्ण. आता हे आपण थोडंसं गार होऊ देऊया आणि आता मग नंतर पुरणपोळ्याला सुरुवात करूया. बघा किती छान झालं हे. डाळ अजिबात दिसत नाही याच्यामध्ये काहीच. आता आपण पुरणपोळीसाठी पीठ मळून घेऊया. तुम्ही याच्यामध्ये थोडंसं मैद्याचे पीठ पण घेऊ शकता, पण मी फक्त गव्हाचं घेते. थोडंसं मीठ टाकून घेतलं. आता आपण हे पीठ चांगलं मळून घेऊया. सहसा पुरणपोळीचं पीठ जे असतं हे थोडंसं पातळच असतं. आपण खूप छान असं मळून घेऊया हे. दहा मिनटं छान असं पीठ भिजू द्यायचं. आपण मीडियम पीठ मळून घेतलं आहे. जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही. हे असं आपलं पुरण झालेलं आहे वाटून. वाटून म्हणजे आपलं पूर्ण पुरण बनलेलं आहे असं या पद्धतीने दिसतंय. आता आपण पुरणपोळ्या बनवायला घेऊ. हे आपण पीठ घेतलंय आणि हे पुरण आहे. या प्रमाणामध्ये आपण करणार आहे. आपण पीठ कमी घेतलंय आणि पुरण जास्त घेतलंय. आडवं कर ना. काय नव्हतं, थोडा बाजूला पसारा दिसेल
तेवढंच चालतं. हे तू बोलतेस तुला करते. हो कळू दे, काय होतं. हे बघा या पद्धतीने आपण तुला तुम्ही बघू चपाती शकता. बनवता येत असेल ना काय मम्मी. हे बघा कोपऱ्यापर्यंत पुरण गेलेले तुम्ही बघू शकता. एकदम अलगद हाताने मी करते. आता ही जी साईड आहे आपण ही खाली टाकणार तव्याच्या. ओके, ही जी साईड आहे तव्यावर. हो तव्यावर. हो. गॅस कमी केला आपण. ही साईड जरा पलटताना जरासं लक्षात ठेवायचं, कारण की जर फार लवकर ही लागते. तुम्ही बघू शकता खूप अशी छान आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. फुटले नाहीत, काही नाही. अशा प्रकारे तुम्ही पण ट्राय करा, तुम्ही पण करून बघा. नवीन असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. थँक्यू.